नमस्कार, मी ईश्वर पाटील. मी शाळेहून बिलीव करतो. माझ्या मारुती फोटो स्टुडिओ आहे. खूप दिवसापासून इच्छा होती की मिलिंद सरांकडे जाऊन मी वर्कशॉप करावं. योगायोगाने ते होत नव्हतं, पण मी आता ठरवलं की काही करून मी सरांचं वर्कशॉप करावं म्हणून. कारण सरांशी मागं माझी एकदा भेट झाली होती, तर तेव्हाच सरांनी मला सांगितलं होतं की एकदा या आणि करा. पण वेळ अभावी मी येऊ शकलो नाही. पण आज आलो आणि खरंच मला आज कळलं की वर्कशॉप का केलं पाहिजे आणि का म्हणून केलं पाहिजे. मी तर केलं म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो की एकदा वर्कशॉप जरूर करा आणि ते पण मिलिंद सरांचेच करा. कारण मी याच्या अगोदर 2-3 वर्कशॉप केले आहेत, त्यात आणि यात मला तरी भरपूर फरक आढळला. मला लाईटचं ज्ञान हे प्रॉपर भेटत नव्हतं, पण इथं येऊन मला जे सरांनी लाईटबद्दल जे सोप्या भाषेत शिकवलं, एवढ्या सोप्या भाषेत
मी खरंच सांगतो, मी कधीच बघितलं नाही की एवढ्या सोप्या भाषेत कोणी शिकवू शकतं. मी खरंच इथं येऊन प्री-वेडिंगचे फोटो कसे शूट करावे, त्यानंतर पोर्ट्रेट, त्यानंतर आपण ब्लॅक अँड व्हाईट फोटोवरनं कलर फोटो कसे करावेत, अशा भरपूर काही गोष्टी, ज्या गोष्टी मी विचारही नाही करू शकत होतो, अशा गोष्टी मी इथे येऊन शिकलो आणि मला ते मिलिंद सरांकडनं शिकायला भेटलं. खरंच सांगतो, मी आणखी तुम्हाला सगळ्यांना विनंती करेल की एकदा मिलिंद सरांचे वर्कशॉप जरूर सगळ्यांनी करावे. त्यात तुम्हालाही अनुभव येईल, जसा मला आज अनुभव आला, तुम्हालाही खूप छान अनुभव येईल. खूप आभारी राहील मिलिंद सरांच्या की त्यांनी मला एवढं चांगलं शिकवलं, सोप्या भाषेत शिकवलं. तरी मी त्यांचे आभार मानतो आणि मी इथं थांबतो. नमस्कार. नमस्कार, मी जीवन फडके, मी जळगाववरून आलेलो आहे. माझं इथेंद्र फोटो स्टुडिओ आहे. मला ह्या कोर्सबद्दल प्ले ऑफ लाईटची मला माहिती मिळाली सरांकडून. मी तो कोर्स केला आणि मला भरपूर त्याच्यामध्ये ज्ञान मिळालं. याबद्दल मी सरांचं धन्यवाद देतो. नमस्कार, माझे नाव अजय विसावे, मी मारुती फोटो स्टुडिओवर कामाला आहे. मी आज मिलिंद सरांकडे नाशिकला प्ले ऑफ लाईटचं ज्ञान घेण्यासाठी आलो आहे. 2 दिवस मला खूप आवडले, भरपूर काही शिकायला भेटलं. यात प्ले ऑफ लाईटचे 6 प्रकार आहेत, 6ही प्रकार मी शिकलो आहे. आता यात काही नवीन काही प्रोग्रेस करता करेल मी आता माझ्या याच्यामध्ये. प्ले ऑफ लाईटमुळे मला भरपूर काही शिकायला भेटलं, त्यामुळे मिलिंद सरांचा धन्यवाद. फोटोग्राफीमध्ये लाईटिंग हा खूप पोर्ट्रेटसाठी एक महत्त्वाचा भाग आहे. तर ते शिकायला म्हणून बरेच दिवस मिलिंद सरांचा प्ले ऑफ लाईट हा वर्कशॉप करायची इच्छा होती. यावेळेस तो वर्कशॉप करायचा योग आला. खूप मोलाची माहिती मिळाली. लाईटिंग कसं करावं, लाईटिंगचे प्रकार जे आम्ही नुसते इंटरनेटवर बघत होतो किंवा पण कळत नव्हतं, ते मिलिंद सरांनी खूप छान समजावलं. त्यामुळे आता याच्यापुढे चांगलं काम करू शकू अशी आशा आहे. आणि मिलिंद सरांचे खूप खूप धन्यवाद. आणि वर्कशॉप अत्यंत छान आणि प्रोफेशनली अरेंज केल्याबद्दल त्यांचे आभार. हेलो फ्रेंड्स, इंग्लिश में बोलता चालेल? हो चल. For long I have been doing photography, all kinds of photography, and always light has been the most important component of any photography. My photographs were sometimes coming good, sometimes they are not so good, and I always used to wonder why. Light plays the most important role apart from whatever gear you have. So I got to know about Deshmukh's workshop, where he teaches about the lighting, indoor as well as outdoor, portraiture as well as outdoor, wedding and pre-wedding shoot kind of lighting. So I had registered for it for long and I was longing for it. And today, after attending his 2 days workshop, I can read about light. I know what kind of light would be right for any kind of shoot that I'm doing. He is truly a great teacher, mentor. He talks about the subjects in a language which one can understand, and his concepts are really practical concepts which you can use in the field. He never speaks about any particular setting. He wants to get the fundamentals right. Once you know the fundamentals, you can apply it anywhere and everywhere. I urge every photographer or anybody who is keen on learning photography to learn about light from mentor like him. Thank you. मी विनोद कबनूरकर, मूळ राहणार दौंडचा आहे. मी 88 साली अभिनवमधनं डिप्लोमा ॲक्च्युली केला. त्यावेळेस अभिनवमधनं करताना सुद्धा लाईट आणि हे पेंटिंग आणि ड्रॉइंगला आवश्यक असतंच. तर त्याचं सुरुवातीचं शिक्षण तसं जरी झालेलं असलं तरी जेव्हा नाशिकला मिलिंद सरांची ओळख झाली आणि वाईल्ड लाईफच्या निमित्ताने अनेक वेळा त्यांच्याबरोबर साधारण त्यांच्या प्रत्येक टूरला मी जातच असतो. तर यावेळेस प्ले ऑफ लाईट हे त्यांचं 2 दिवसाचं वर्कशॉप आहे असं कळाल्यामुळं आवर्जून मी इथं आलो. आणि आपल्या ज्या काही लाईटिंग पद्धतीच्या किंवा प्रकाश योजनेचे गैरसमज होते ते या वर्कशॉपमधनं पूर्णपणे नाहीसे झाले. म्हणजे आपल्याला नावं माहिती होती, पण प्रत्यक्ष ते कसं असावं आणि कुठला लाईट केल्यावर काय प्रकारचं कंपोजिशन असलं पाहिजे,
कारण शिकल्यावर सुद्धा दुसऱ्या दिवशी त्या प्रकारचं लाईटिंग करताना अनेक लोक चुकत होती. म्हणजे लाईटिंग बरोबर झालं तर कंपोजिशन चुकत होतं, कंपोजिशन जमलं तर लाईट चुकत होतं. या प्रकारचं पूर्ण आणि सखोल ज्ञान प्री वेडिंग वेडिंगसाठी सुद्धा जे काय आवश्यक लागतं ते सगळं या ठिकाणी. खरं तर मी वेडिंग या व्यवसायात आता नाही आहे, मी पूर्वी केला, पण आता असं वाटायला लागलं आहे की त्याच्यामध्ये सुद्धा किती इंटरेस्टिंग गोष्टी आहेत. म्हणजे केवळ व्यवसाय म्हणून न करता एक कला म्हणून सुद्धा आपण वेडिंगचे काही कामं केली पाहिजेत, लग्नामध्ये काही आर्टिस्टिक गोष्टी केल्या पाहिजेत. हे या शिबिरातनं नक्की शिकायला मिळालं. अत्यंत माहितीपूर्ण आणि अत्यंत उद्बोधक आणि सरांचा स्वभाव हा इतका चांगला आहे की नाशिकमध्ये आलं तर मोस्टली मी 60% वेळा हा माझ्या स्वतःचा वेळ त्यांच्याबरोबरच घालवतो. त्यामुळं माझ्यातर्फे तरी सरांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. अत्यंत माहिती. नमस्कार, मी संतोष बडे. मला लाईटिंग किंवा फोटोग्राफी या विषयामध्ये खूप आवड होती. फोटोग्राफ्स मी अनेक वर्ष काढतो आहे. लाईटिंगबद्दल मला मिलिंद देशमुख सरांचं नाव मी ऐकून होतो आणि योगायोगाने त्यांचं हे पर्टिक्युलर वर्कशॉप मला अटेंड करण्याची संधी मिळाली. कामामधनं सुद्धा तसा मला वेळ काढता आला. आणि एक मी नक्की सांगू शकेन की वर्कशॉप तर मी अनेक बघितली, पण मिलिंद देशमुख सरांनी हातचं राखून काही ठेवलेलं नाही. त्यांनी असं मला एकही वाक्य त्यांचं असं आलं नाही की हे तर आम्ही पुढच्या सेक्शनमध्ये शिकवतो किंवा दुसऱ्या वर्कशॉपला शिकवतो, हे न सांगता त्यांनी जे काही आमच्या शंका किंवा ज्या गोष्टी होत्या त्या त्यांनी अत्यंत डिटेलमध्ये एक्सप्लेन केल्या, ज्याच्यामुळे आमचे फंडामेंटल्स एकदम मजबूत झालेले आहेत. त्यामुळे आता मॉडेल किंवा इक्विपमेंटपेक्षा लाईटिंग विच इज अ फोटोग्राफी इज नथिंग बट द प्ले ऑफ लाईट्स. त्यामुळे त्या लाईट्सबद्दल आता आमचं टोटल काय म्हणतात ते मनामध्ये शंका कुशंका दूर झालेली आहेत. अँड आय एम लुकिंग फॉरवर्ड की या अशाच काही वेगवेगळ्या विषयांची त्यांची वर्कशॉप असतील तर मला येऊन ते अटेंड करायला खूप आवडेल. थँक्यू. मी गोपाळ पत्की, मी अहमदनगरवरून आलो आहे. मिलिंद सरांचं जे आत्ता वर्कशॉप होतं 2 दिवसाचं, खरं म्हणजे 5 दिवसाचं अटेंड करायचं खूप मनात होतं, पण आत्ता एक चान्स होता. एक शॉर्ट पिरियडमध्ये ते लाईट आणि याच्या संदर्भात काहीतरी शिकून घ्यायला होईल म्हणून मी पहिल्यांदा नाव देऊन टाकलं. आणि मी इकडं आल्यानंतर आता लक्षात येतं की खरं म्हणजे आपण जी काय आधी किंवा मी जी काय फोटोग्राफी करत होतो याच्या आधी आणि आत्ता याच्यानंतर जी काय करेल याच्यात जमीन आसमानाचा फरक आहे. कारण बेसिक म्हणजे फोटोग्राफीमधला जो लाईट म्हणतात त्याचेच आज विविध प्रकार आम्ही 2 दिवसात शिकलो आणि त्याचे प्रयोग करायला त्याहून जास्त प्रॅक्टिकल चांगलं छान केलं गेलं. याचं समाधान मलाही आहे आणि बहुतेक मिलिंद सरांनाही असेलच, कारण आज टीचर डे आहे. आज त्या टीचर डेचं औचित्य साधून आम्ही हे सगळं करतो, त्याचाही एक वेगळा आनंद आहे. मला वाटतं लाईट्स आणि याच्यामुळे फोटोग्राफीच्या ज्या काही आम्ही आत्ता आधी ॲक्टिव्हिटी करत होतो याच्यात खरोखर एक वेगळा लाईट पडलेला आहे आणि तो आम्हाला नक्कीच आमच्या चमकदार आयुष्याकडे आणि आमच्या व्यावसायिक याच्याकडे तो घेऊन जाईल आम्हाला असं वाटतं. नमस्कार.